Hello my dear students. In this video we will be talking about chapter number 14 Substances in Common Use. यामध्ये आपण महत्त्वाचं सॉल्ट्स बद्दल बघणार आहोत. कोणते कोणते सॉल्ट्स आपण डेली लाईफ मध्ये यूज करतो. त्यानंतर रेडिओ ॲक्टिव्ह सबस्टन्सेस कोणत्या कोणत्या प्रकारचे असतात आणि त्यांच्या काय प्रॉपर्टीज आणि युजेस आहेत. त्यानंतर सम केमिकल सबस्टन्सेस इन डे टू डे लाईफ. सो लेट अस स्टार्ट विथ सॉल्ट. व्हॉट आर सॉल्ट? So salts are very important in daily life because आपण सॉल्ट जो आहे तो नेहमीच्या जेवणामध्ये आपण वापरतो किंवा सॉल्टी टेस्ट देण्यासाठी आपण सॉल्टचा वापर करतो. पण प्रत्येक प्रकारचे सॉल्ट आपण वापरत नाही. त्याच्यासाठी आपण एक ठराविक प्रकारचे सॉल्ट वापरतो, त्याला सोडियम क्लोराईड असं म्हणतो. पण मग बाकीच्या सॉल्टचं काय? ओके, तर लेट अस लर्न अबाउट द अदर टाइप ऑफ सॉल्ट्स along with NaCl. So how are salt formed? How are they going to be formed? So in 8th standard आपण बघितलं ऍसिड्स आणि बेस. ऍसिड असतात त्यांच्यामध्ये हायड्रोजन आयन असतो H+ आयन, आणि जे बेस असतात किंवा जे सबस्टन्स बेसिक नेचरचे असतात त्यांच्यामध्ये OH- आयन हा कॉन्स्टिट्युएंटली प्रेझेंट असतो. बरोबर आहे. तर सॉल्टमध्ये असं असतं का? तर सॉल्टमध्ये असं नसतं. सॉल्ट डज नॉट कंटेन H+ or OH ion, OH negative ion. But then what does it contain? So the ionic compound which do not contain H+ or OH- ion and contains only one kind of cation and anion are called simple salt. So which type of simple salt? There are some examples given in the textbook. This is Na2SO4 and K3PO4, then CaCl2. So these type of salts are, these compounds, ionic compounds are called salts because they don't contain, त्यांच्यामध्ये H+ किंवा OH negative ion नाहीच आहे. म्हणून ते ऍसिड पण नाही आहेत आणि बेस पण नाही आहेत, म्हणून काय आहेत? सॉल्ट आहेत. ओके, तर हे जे इनऑर्गॅनिक सबस्टन्सेस असतात ते नॅचरली प्रेझेंट असतात in the form of salts rather than acids or bases. ओके, तर 80 million tons of salt प्रत्येक वर्षी समुद्राच्या पाण्यामध्ये ऍड केला जातो. म्हणून सीला आपण काय म्हणतो? जो समुद्र आहे त्याला आपण काय म्हणतो? इट इज सेट टू बी अ रिच सोर्स ऑफ सॉल्ट्स. इन फॅक्ट द सी इज अ रिच सोर्स ऑफ सेव्हरल सॉल्ट्स ऑफ व्हेरियस एलिमेंट. तर हे एलिमेंट कोणते कोणते? तर एलिमेंट आहेत क्लोरीन, त्यानंतर सोडियम, त्यानंतर मॅग्नेशियम, पोटॅशियम, कॅल्शियम अँड ब्रोमीन. सो या प्रकारचे जे एलिमेंट्स आहेत यांचे जे सॉल्ट्स आहेत ते समुद्रामध्ये प्रेझेंट असतात. त्याच्यामुळे सी इज द रिचेस्ट सोर्स ऑफ सेव्हरल सॉल्ट्स ऑफ व्हेरियस एलिमेंट. ओके, आपण हे जे सॉल्ट्स आहेत म्हणजे हे असं जरी असलं तरी आपण डेली लाईफमध्ये सॉल्ट वापरतो. डेली लाईफमध्ये मी ऑलरेडी बोललेली आहे की सोडियम क्लोराईड नावाचं सॉल्ट आपण वापर करतो, त्याला कॉमन सॉल्ट असंही म्हणतो. ओके, सो लेट अस लर्न अबाउट कॉमन सॉल्ट विच इज नथिंग बट सोडियम क्लोराईड. आता सोडियम क्लोराईड जो आहे तर त्याच्यामध्ये सोडियम आणि क्लोरीन असे 2 आयन प्रेझेंट असतात. तो सोडियम आणि क्लोरीन असल्यामुळे फक्त सोडियम आणि क्लोरीन आहे, हायड्रोजन आणि OH निगेटिव्ह नाही आहे, आयन्स नाही आहेत. त्याच्यामुळे ह्याला आपण काय म्हणतो? सॉल्ट म्हणतो. सो हा काय करतो? इट गिव्स सॉल्टी टेस्ट टू फूड. आपल्या जेवणाला सॉल्टी टेस्ट देण्याचं काम करतो. म्हणून आपण हा जास्तीत जास्त प्रमाणात सगळ्या पदार्थांमध्ये वापरला जातो. बहुतेक सगळ्या पदार्थांमध्ये वापरला जातो. त्याचं केमिकल नेम काय आहे? इट्स केमिकल नेम इज सोडियम क्लोराईड अँड सोडियम क्लोराईड इज फॉर्म्ड बाय अ न्यूट्रलायझेशन रिॲक्शन. दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. न्यूट्रलायझेशन रिॲक्शन 8वीमध्ये शिकलोय आपण. ऍसिड आणि बेस जेव्हा रिॲक्ट होतात एकमेकांसोबत तेव्हा त्यातून आपल्याला एक क्लोराईड सॉल्ट फॉर्म होतो. बरोबर आहे की नाही? म्हणून इन दिस केस द sodium hydroxide and hydrochloric acid, these two, sodium hydroxide and
hydrochloric acid, HCl and sodium hydroxide. They are reacting to form a NaCl salt, sodium chloride salt. ओके, सो आपण आधीच बघितलेलं आहे की न्यूट्रल सॉल्ट आहे हा सोडियम क्लोराईड आणि त्याचा पीएच आहे, पीएच व्हॅल्यू आहे 7. ओके, पीएच व्हॅल्यू ऑफ इट्स ॲक्वियस सोल्युशन, म्हणजे वॉटर मिक्स्ड केल्यानंतरचं जे सोल्युशन होईल त्याचं किती आहे पीएच, त्याची पीएच व्हॅल्यू आहे 7. Please remember this, student. This is very important. This is neutral salt. pH value of its aqueous solution is 7 and it is formed by a neutralization reaction of sodium hydroxide and hydrochloric acid. So let us learn the properties and uses. Now common salt is colorless. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपण हा सॉल्ट प्रत्यक्षात बघितलेला आहे, वापरलेला आहे. It is crystalline ionic compound. There is no water of crystallization in its crystalline structure. It is a neutral salt and salty in taste. Then this compound is used for the production of salts like Na2CO3, NaHCO3. Okay, so जेव्हा हा sodium chloride combines with water, it gives out a basic compound which is NaOH, and chlorine gas is given out, even hydrogen gas is given out. Okay, so ही chemical reaction लक्षात ठेवायची आहे. 2NaCl plus 2H2O gives us 2NaOH plus Cl2 gas plus H2 gas. These two gases are given out. They are released. The hydrogen gas is released at the cathode. Cathode is what? Positively charged rod or positive terminal, and the anode is negative terminal. Okay. Okay, remember students, while charging and discharging the cathode and anode, the concept of cathode and anode changes. So let us understand the fifth property. पाचवी property आहे when salt is heated to a high temperature. आता high temperature म्हणजे नक्की किती? तर around 800 degrees Celsius it melts. This is called the fused state of the salt. It is called fused state of the salt. So when fused salt is electrolyzed, chlorine gas is released at the anode and liquid sodium metal at the cathode. Very important.